गणित विषयाच्या परिपूर्ण तयारीसाठी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जिजाऊ कोचिंग क्लासेस चॅनलला सबस्क्राईब करा. बघा संभव होता सराव संच्या 5.3 मध्ये आपल्याला काही प्रयोग दिले, त्या प्रयोगाचे आपल्याला नमुना अवकाश म्हणजे एस लिहित असतात. नमुना अवकाशासाठी काय वापरतात? एस. त्याच्यानंतर घटकांची संख्या याच्यासाठी एन एस, नंबर ऑफ एन एस म्हणजे काय? त्याच्यामध्ये त्या नमुना अवकाश मध्ये असलेल्या घटकांची संख्या. त्याच्यानंतर ए बी आणि सी हे जे दिलेल्या घटनात आपल्या संच स्वरूपामध्ये लिहायच्यात, आणि त्याच्यानंतर त्या प्रत्येकामध्ये आपल्याला आलेले घटक किती संख्येत दिले कळलं. आता पहिली आपल्या दिलेली संख्या घटना आहे, बघा प्रयोग कोणता पाहिला की एक ठासा टाकला असता. जर आता एक फासा टाकला, फासा म्हणजे काय? डॅश. जर तो आपण टाकला तर आपल्या सगळ्यात अगोदर काय लिहायचं? नमुना अवकाश. नमुना अवकाश आपण यश ने दाखवत असतो, संच स्वरूपात द्यायचं म्हणून आपण मैरत्न कंसमध्ये त्याला घ्यायचं. बघा आपण जर एक फासा टाकला तर एकदा आपल्याला एक मिळू शकतो, दोन मिळू शकतो, तीन, चार, पाच किंवा सहा, असे सहा वेळेस आपल्याला त्याचं एकूण अवकाश मिळू शकतो. कळलं का? कारण ज्यावरती सहा अंक असतात ना फाशावरती, माहिती आहे तुम्हाला. म्हणजेच आपल्याला जर नमुना अवकाशाची संख्या काढायची असेल, म्हणजे घटकाची संख्या जर काढायची असेल, तर किती येईल? घटनांची संख्या बरोबर काय येईल? सहा. समजलं? आता आपल्याला ये घटना दिलेली आहे, ये ही घटना कशाची आहे? बघा ये घटना काय दिली आपल्याला? की वरच्या पृष्ठभागावर, वरच्या पृष्ठभागावर सम संख्या मिळणे. माझ्या वरच्या पृष्ठभागावर सम संख्या कधी मिळू शकते आपल्याला? बघा जेव्हा दोन पडलेले असतील, चार पडले असतील आणि सहा पडले असतील. म्हणजे असं किती वेळा होऊ शकत? म्हणजेच नंबर ऑफ ए संच किंवा ए सेट किती वेळा होऊ शकते अशी याची घटना? तीन वेळा. कळलं का? त्याच्यानंतर आता दुसरी घटना बघा, बी घटना काय दिलेली आहे? बी ही घटना कोणती आहे? की वरच्या पृष्ठभागावर विषम संख्या मिळण्याची आहे. विषम संख्या मिळणे. बघा आता आपल्याला विषम संख्या कधी कधी भेटू शकतात? जेव्हा एक पडेल, तीन पडतील किंवा पाच पडतील, तेव्हा आपल्याला काय होईल? विषम संख्या मिळेल की नाही? म्हणजेच नंबर ऑफ बी सेट किंवा बी संच मध्ये घटकाची संख्या किती येईल? तीन येईल. कळलं? आता आपली तिसरी घटना सी ही घटना कोणती आहे? वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या मिळणे. आता मूळ संख्या आपल्याला कधी कधी मिळू शकते? जेव्हा वरच्या पृष्ठभागावरती दोन पडलेले असतील, तीन पडलेले असतील किंवा पाच पडलेले असतील. या सगळ्या मूळ संख्या आहेत. म्हणजे हे जेव्हा अंक येतील तेव्हा आपल्याला काय मिळतील? मूळ संख्या मिळतील. बरोबर? म्हणजेच हे सी संचची घटकाची संख्या किती येईल? तीन. समजलं का? अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न संच सोडवायचा. ठीक आहे. लिहून बघा आपल्याला दुसरा प्रयोग दिला की दोन फासे जर आपण सोबत फेकले तर, दोन फासे सोबत टाकले असता आता मिळणारा अगोदर नमुना अवकाश बघा कसा असेल. दोन्ही फाशावरती एक ते सहा अंक असतात. म्हणजेच आपल्याला एकदा एक मिळू शकतो, एकदा आपल्याला एक दोन मिळू शकतात,
एकदा एक तीन एक चार एक पाच पाच एक दोन एक दोन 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 तीन दोन चार दोन पाच दोन सहा तसेच तीन एक तीन दोन तीन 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 चार परत तीन पाच तीन सहा तसेच चार एक चार दोन चार तीन चार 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 पाच चार सहा पाच एक पाच दोन पाच तीन पाच चार पाच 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 सहा आणि शेवट सहा एक सहा दोन सहा तीन सहा चार सहा पाच सहा सहा अशा प्रकारे आपल्याला नमुना अवकाश किती वेळा मिळू शकतो 36 वेळा जर दोन फासे फेकले असम सोबत तर नमुना अवकाश किती येत असतो 36 वेळा आता ही घटना काय दिली आपल्याला काय ये घटना या घटनेमध्ये दिलेली की वरच्या पृष्ठभागावरच्या अंकाची बेरीज सहाच्या पटीत असणे वरच्या पृष्ठभागावरील अंकाची बेरीज सहाच्या पटीत असणे मग सहाच्या पटीतील अंक कोण कोणते आहेत सहा बारा अठरा पण याच्यात सगळ्यात जास्त बेरीज किती होऊ शकते सहा सहा बेरीज सहा सहा बारा म्हणजे जास्तीत जास्त बेरीज किती होऊ शकते आणि कमीत कमी सहा म्हणजे आपल्याला दोनच संख्या निवडायचं काम आहे एक ज्यांची बेरीज सहा येते आणि ज्यांची बेरीज बारा येते बघा आता एक एकची बेरीज दोन येईल म्हणजे डायरेक्ट आपण कोणता अंक घेऊ एक पाच ची बेरीज किती येईल म्हणून घ्यायचं एक पाच त्याच्यानंतर सहा एक येणार नाही बरोबर त्याच्यानंतर दोन चार त्याच्यानंतर तीन तीन त्याच्यानंतर चार दोन त्याच्यानंतर पाच एक अजून सहा सहा बरोबर किती झाला नमुना अवकाश सहा बस एवढंच आहे मग काय अवघड आहे का हे तर कसं तयार करायचं माहिती तुम्हाला तिथे अतिशय सोपं आहे एक एक अंक घ्यायचं त्याच्यासमोर सहा अंक लिहून टाकायचे सहा वेळेस त्याच्यानंतर बी ही घटना कशाची आहे वरच्या पृष्ठभागावर अंकाची बेरीज कमीत कमी दहा असणे सहाच्या पटीत वेगळं म्हणजे सहा किंवा बारा आली पाहिजे बेरीज आता दहा कमीत कमी दहा आली पाहिजे मग जास्तीत जास्त किती आली तरी चालते कळलं का कमीत कमी किती आली पाहिजे दहा वरच्या पृष्ठभागावरच्या अंकाची बेरीज कमीत कमी दहा असेल कमीत कमी दहा आली पाहिजे जास्तीत जास्त किती ही आली तरी चालते मी तर सगळ्यात मोठा अंक सहा आणि एक सातच होतो म्हणजे पहिली लाईन घ्यायचं का नाही इथं बघा आता सर्वात मोठं सहा आणि एक दुसरी लाईन घ्यायचं का तिसऱ्यामध्ये बघा आता चार पाच नऊ होतात चार आणि सहा किती होतात कमीत कमी दहा आली पाहिजे म्हणजे दहा चालते त्याच्यानंतर पाच अधिक पाच आणि सहा अधिक पाच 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 आणि पाच सहा खाली सहा चार सहा पाच सहा सहा सहा
ओके किती आली? आता शेवटची घटना लिहू आपण. सी ही घटना कशाची आहे? हा दोन्ही भाषेवर नाम कुठे असले पाहिजे. अंक समान असणे दोन्ही भाषेवरचे अंक समान किंवा केव्हा येऊ शकतात? जेव्हा दोन्ही ठिकाणी एक एक असेल, दोन दोन असतील, तीन तीन असतील, चार चार असतील, पाच पाच असतील, सहा सहा असतील, सात सात नसतील, कारण सात अंक नसतो. ओके म्हणजेच सी ही घटनांची संख्या किती असेल? सहा. सोपा आहे की ना प्रश्न? तीन नाणी एवढं फेकली असतात. बघा मिळणार ना कोण अवकाश. तिन्ही नाणी आता फेकायची म्हणजे तिन्ही आपल्याला काटा मिळू शकतो तिन्ही, किंवा तीनदा आपल्याला छापा मिळू शकतो. पहिल्या काट्यावर, पहिल्या छाप्यावरती काटा किंवा असं भेटू शकत, किंवा आपल्याला पहिल्यावरती छापा काटा छापा, किंवा छापा काटा काटा, पुन्हा अजून तिसरा आता तिसरा घेऊन आपण अजून किती झालं? एक दोन तीन चार पाच सहा सात नऊ वेळा व्हायला पाहिजे ना. छापा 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 काटा, त्याच्यानंतर एच एस टी म्हणजे अशा प्रकारे आपल्याला आठ वेळेस नमुना अवकाश मिळू शकतो किंवा मिळत असतो. आता आपल्याला काही घटना दिलेल्या आहेत, ही घटना दिलेली आहे कशाची सांगा? कमीत कमी दोन छापे, छापा म्हणजे यच, तुम्हाला समजण्यासाठी आपण यच घेऊ, छापा मिळणे. मग आता कमीत कमी आपल्याला किती छापा आला पाहिजे? जास्तीत जास्त तीनदा आला तरी चालतो, पण जास्त जास्त तीनदा आपण लिहून टाकू ना, कारण तिथे कमीत कमी दोनदा आहेच. त्याच्यानंतर कधी मिळेल आपल्याला? म्हणजे या सगळ्या घटनांमध्ये आपल्याला कमीत कमी दोनदा छापा मिळणार. किती घटना झाल्या? चार. त्याच्यानंतर दुसरी घटना दिली आपल्या बी ही घटना, एक ही छापा, छापा म्हणजे न मिळणे. असं कधी होऊ शकत? जेव्हा तिन्ही वेळेस आपल्याला काय भेटेल? काटा मिळेल. असं तेव्हा तेव्हा होऊ शकतं की जेव्हा आपला छापा मिळणारच नाही, म्हणजे ही घटना फक्त एकदाच होऊ शकते. त्याच्यानंतर आपल्याला तिसरी घटना सी घटना दिली आहे, दुसऱ्या नाण्यावर छापा मिळणे. फक्त दुसऱ्या नाण्यावरती छापा आला पाहिजे. असं कधी कधी होऊ शकत? बघा जेव्हा एच एच टी ऐक ना, दुसऱ्या नाण्यावर छापा एच एच एच, त्याच्यानंतर टी एच एच, त्याच्यानंतर टी एच टी, दुसऱ्या नाण्यावरती छापा आहे की नाही बघा, आहे ना. त्याच्यानंतर एच एच टी, कळलं का? फक्त दुसऱ्या नाण्यावरती छापा येतो की नाही तेवढं लक्ष द्या, बाकी काय ते लक्ष घ्यायची गरज नाही. किती घटना झाल्या? चार. समजलं? चालेल.